ह्या भल्या मोठ्या सुरमईची आम्ही खाल्लो सुरमई बिर्याणी वायच पहिल्यापासून ऐका. टाय चिपळ्यांक सुट्टीवर पडल्यामुळे आम्ही गेलो राणीची बाग फिरू. हत्ती वाघ कोल्हे बघून आमका लागली भूक. मग तसेच धावत आम्ही गेलो भायखळ्याकच असलेल्या मासोळी लंच होमका. गेल्या गेल्या रमेश अण्णान प्रॉन्स गार्लिक स्टफ पापलेट चिकन ब्लॅक पेपर आणि केळीच्या पानातल्या सुरमईचा कूट हाडून दिल्या. मगे माझ्या बारक्यान पुस्तकाचा पान उघडता तसा केळीचा पान उघडून पोटभर अभ्यास केला. तर माझ्या थोरल्या चेडवान पापलेटाचा पोट फाडून जीवशास्त्राचा अभ्यास केला. ह्यांचो अभ्यास बघून मी पण काळी कोंबडी घेऊन भौतिक शास्त्राचा अभ्यास केला. तावसर बायलेन प्रॉन्स गार्लिक घेऊन समुद्र शास्त्राचा अभ्यास केला. हय माझ्या बारक्यान पुढील अभ्यासक्रमासाठी सांगाडो सोडून देताच रमेश अण्णान परत टेबल भरून टाकले. मगे माझे चेडवा गप रवतात काय थोरल्यान प्रॉन्स मसालो तर बारक्यान पापलेट थाळीचो समाचार घेतला. माझ्या तावडीत चिकन थाळी भेटताच मी गप रवतोय काय मी दिले जबर दणको. माझी बायल आहे नका नकाने पायलेचा चक्का करून डेंग्याचो चक्काचूर करून टाकल्या. शेवटी भल्या मोठ्या सुरमईच्या कुटाची गरमागरम सुरमई मटका बिर्याणी ताटात घेऊन भायखळ्यात योग्य न्याय निवाडो करून टाकलं. तर बारक्यान शेवट गोड केल्यान मग तुम्ही केव्हा येतास भायखळ्या राणीची बाग आणि मासोळी लंच होम. तसाच यांची अजून 2 शाखा असत दादर आणि फोर्ट.